पुष्पहार अर्पण करून आपण आजच्या दिवसाला सुरुवात करूया. नाणेफेकीचा कौल सार्थकी 11 या संघाच्या बाजूने लागलाय. डाव्या बाजूला बॅटिंग करणाऱ्या संघासाठी या ठिकाणी खेळाडू कक्ष आहे. मागच्या बाजूला स्टँडच्या काही ठिकाणी डिक्लेअर झोन आहेत, ते समजून घ्या. कुठल्याही प्रकारचं नंतर वादविवाद नको, त्याआधी आपण नियम समजून घ्या. टाळ्या होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. चला क्षेत्रक्षम लगेचच सजवायचं. आशिष 11 आपल्याला फिल्डिंग करायचे. सार्थक 11 या संघाने बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. तर आशिष 11 संघाच्या संघनायकाला आम्ही सूचित करतोय आपण लवकरात लवकर आपले खेळाडू घेऊन मैदानात उतरायचं. पंचांना देखील विनंती करून आपण मैदानाचा ताबा घ्या. या सामन्याचे पंच बसा सहस्त्रबुद्धे आणि त्याचबरोबर रमेश म्हात्रे उर्फ मेघ्या. का दोघांच्या विश्रांती काळामध्ये आपण पाहिलं होतं ऋषिकेश देसाईला पंचांच्या भूमिकेत. एक नामवंत असे पंच विभागातले एक उत्कृष्ट एवढी संख्या लेखक, त्यांचं देखील शुभागमन झालेलं आहे. या ऋषिकेश आपलं हार्दिक स्वागत आहे. तर काल देखील यायला थोडा संकोच त्यांना वाटत होता, मात्र आल्यानंतर ते गेलेच नाही संध्याकाळपर्यंत आणि आता देखील ते आलेले आहेत. क्रिकेटवर भरपूर प्रेम आहे, खूप चांगलं क्रिकेट ते स्वतः देखील खेळत असतात. तर ह्या ऋषिकेश देसाई आपलं स्वागत आहे. मंगेश दादा यांचे फार जवळचे मित्र, लहानपणीचे मित्र म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर या ऋषिकेश देसाई स्कोरिंगसाठी आपली अत्यंत या ठिकाणी गरज भासेल. तर काहीतरी काम आहे त्यांना, मात्र नंतर जॉईन होतील. तर चला दोन्ही संघाचे राखीव खेळाडू कॉमेडी बॉक्स मध्ये येऊ द्या. आमची संपूर्ण टीम सज्ज आहे, आमचे ऑफिशियल सज्ज आहे. त्या ठिकाणी ग्लोबल टेनिस क्रिकेट ही स्पर्धा कव्हर करत असताना आपण पाहू शकाल आशिष भोईर या ठिकाणी उपस्थित आहेत, सँडी आहेत, त्यानंतर चेतन भोईर वाकू आणि अतुल अशी ही टीम आहे जीटीसीची. तर जीटीसी म्हणजे जल्पेश भोईर यांची ही वाहिनी. तर खेळाडू कक्षामध्ये फक्त खेळाडू असतील, कोणीही समर्थक त्यांचा चाहता, कोणीही मित्र परिवारातील कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी आम्हाला नको आहे, अन्यथा पॅनलीला सामोरे जावं लागेल. तर आमचे पंच देखील सज्ज होत आहेत आणि जर 12th मॅन नसेल, राखीव खेळाडू नसेल तर पॅनल्टीला सामोरे जावं लागेल, लक्षात असू द्या. तर सामना सुरू होतोय. नाणेफेकीचा कौल सार्थकी संघाच्या बाजूने लागला आणि त्यांनी प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे धावसंख्येचं संरक्षण करण्यात त्यांनी पसंत केलंय. सकाळ ही नेहमी असावी, शिवरायांची मूर्ती डोळ्यासमोर दिसावी, मुखी असावे जगदंबेचे नाम, सोपे होऊन जाईल तुम्हा साऱ्यांचे काम. सर्वांना शुभ सकाळ. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. चांगला क्रिकेट दाखवा, क्रिकेटचा दर्जा आहे तो उंचावा आणि या ठिकाणी सर्वांची मनं जिंका. हारणे जिंकणं नक्कीच होतच जातं, कुठल्याही खेळामध्ये हार जीत हा खेळाचा भाग असतो. मात्र मैदानामध्ये खेळत असताना कुठलाही द्वेष क्लेश कोणाबद्दल नसावा. बॅट्समॅन
स्टंप बेस बेस हव्यात. तपासा शास्त्रामध्ये त्या ठिकाणी सज्ज होतात. आज एक वेगळा ड्रेस कोड त्यांचा फायनल होतो दोन्ही पंचांचा. जय पवार यांचा हा फायनल. आणि काल जे खेळाडू खेळलेले आहेत कल्याण डोंबिवली या गटामधून त्या खेळाडूंना आज खेळता येणार नाही याची नोंद असावी. तसं आढळल्यास त्यांच्यावरती सक्त अशी कारवाई कठोर कारवाई करण्यात येईल. काल एका संघाला त्याचा प्रत्यय आलेला आहे. सार्थक 11 संघाने टॉस जिंकलेला आहे आणि बॅटिंग स्वीकारलेली आहे. आमच्यासोबत मोठ्या संख्या लेखकाच्या भूमिकेत पंडित दादा आहेत. मात्र ज्येष्ठ समालोचक म्हणून त्यांची ओळख आहे घडवणीची आहेत. काल देखील आमच्यासोबत सुरेख साथ दिली. पंडित दादा असतील त्याचबरोबर मयूर भोईर एक अनुभवी समालोचकांनी खूप चांगली साथ दिली. दुसऱ्या बाजूला एक उगवता समालोचक देवीच्या पाण्याचा मयूर भोईर हे काल होते आमच्यासोबत. तर सार्थक 11ने टॉस जिंकलेला आहे आणि त्यांची सलामीची जोडी मैदानात असताना तुम्ही पाहताय प्रशांत चिकणे आणि मनीष कदम अशी ही सलामीची आरंभीची जोडी तुम्ही पाहताय. 5 षटकांचा सामना. 2 षटकं पॉवर पिचचे असतील. पहिल्या षटकामध्ये 2 खेळाडू सीमारेषेच्या लगत तुम्ही लावू शकता. 30 यार्डमध्ये उर्वरित सर्व क्षेत्ररक्षक असतील. मात्र दुसऱ्या पॉवर प्लेमध्ये म्हणजे दुसऱ्या षटकामध्ये तुम्हाला एक अतिरिक्त खेळाडू म्हणजे 3 खेळाडू एकूण तुम्ही सीमारेषेच्या जवळ तैनात करू शकता. नियम जे काही असतील ते समजून घ्या. इष्टांच्या मागे काही खेळाडू नवीन या ठिकाणी खेळत असतील नियम माहीत नसतील तर ते पंचांकडून जाणून घ्या. कुठल्याही प्रकारचा नंतर वाद नको, कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी नको. कारण इष्टांच्या मागे तुम्ही पाहिलं तर डिक्लेअर झोन आहे, घोषित क्षेत्र आहे आणि त्यामुळे तिथे मागे तुम्हाला मोठ्या फटक्यांसाठी वाव नाही आहे. पण काल आपण पाहिलं तर गोलंदाजांचाच बोलबाला आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या सामन्यात देखील 31 धावा होत्या. दुसऱ्या सामन्यात 31 धावा होत्या 5 षटकात. तिसऱ्या सामन्यामध्ये 16 धावा होत्या 5 षटकामध्ये. मात्र त्यानंतर 42 ही सर्वोच्च धावा कालच्या दिवसामध्ये होती 5 षटकांमध्ये आणि सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या 18 विजय पवार यांची YCC संघासाठी अंतिम सामन्यामध्ये. काल अमोलचा स्पेल अप्रतिम राहिला. 2 षटकात त्यांनी 7 धावा दिल्या. पहिल्या सामन्यात अर्नी विक्ट्री स्पोर्टसाठी 2 गडी बाद केले. दुसऱ्या सामन्यात नवापुराच्या बॉबीने 2 षटकात 11 धावा दिल्या, 1 गडी बाद केला. मात्र सर्वात इकॉनॉमिकल गोलंदाजी आपण काल पाहिली तर JBCC साठी महेशने 2 षटकात 6 धावा दिल्या, 3 गडी त्यांनी बाद केले. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त कालच्या दिवसामध्ये मॅन ऑफ द मॅच खरं तर चित्र नेहमी क्रिकेटमध्ये आपल्याला थोडंसं वेगळं पाहायला मिळतं. कारण नेहमीच फलंदाजांचंच वर्चस्व क्रिकेटमध्ये राहिलेलं असं म्हणतात की क्रिकेट हा फलंदाजांचा खेळ. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये कालच्या दिवसामध्ये या खेळपट्टीने खरं तर गोलंदाजांना भरपूर मदत केलेली आहे. अत्यंत वेगवान आणि काल जणू काही वाकाची खेळपट्टी आहे की काय ऑस्ट्रेलियाची असं आम्हाला जाणवत होतं. कारण फलंदाजांना इथे फलंदाजी करण्यासाठी मोठे स्ट्रोक खेळण्यासाठी खूप मोठा व्यत्यय येत होता किंवा त्यांना संघर्ष करावा लागत होता. तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पहिले षटक घेऊन होते. राखीव खेळाडू येऊ द्या आशिष 11 अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल. निलेश तर पहिलं षटक निलेश घेऊन येतात. संघनायकाने निलेशच्या खांद्यावरती जबाबदारी सोपवलेली. स्ट्राईकला प्रशांत चिकणे आहेत या संघाचे सलामीचे फलंदाज. दुसऱ्या बाजूला मनीष कदम. प्रशांत चिखले आहे माफ करा मनीष कदम. तर गोलंदाज निलेश. क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना शॉर्ट पॉइंट, शॉर्ट कव्हर, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर. त्यानंतर तुम्ही किंवा मिडॉनला क्षेत्ररक्षक पाहताय, मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. त्यानंतर एक शॉर्ट लेगला क्षेत्ररक्षक आहे आणि डीपमध्ये एक वाईड लॉंग ऑन आहे आणि त्यानंतर एक लॉंग ऑफ आहे. पॉवर प्लेमध्ये अशा प्रकारची ही व्यूहरचना. ड्रेसिंग कंपल्सरी आहे, टी शर्ट ट्रॅक हे कंपल्सरी आहे, चेसिंग ही कंपल्सरी आहे.
पहिला चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक जज करतात, झेल होणार का? आणि फलंदाज या ठिकाणी प्रशांत चिखले रॉयल डकवरती बाद होतोय आणि पहिला जबरदस्त धक्का लागतोय तो म्हणजे सार्थक 11 या संघाला. पहिला चेंडू यावेळेस इनफिल्डच्या वरून खेळण्याचा प्रयत्न होता, टायमिंग तितकंच चांगलं जुळलं नाही आणि ते मध्ये चेंडू खूप उंच गेला आणि क्षेत्ररक्षक ज्या ठिकाणी सज्ज होते शॉट एक्स्ट्रा कव्हरला, क्षेत्ररक्षक अक्षयने हा झेल टिपला, अत्यंत चांगल्या पद्धतीने चेंडूचा अंदाज घेतला, जज केला व्यवस्थित आणि शेवटपर्यंत चेंडूवरची नजर खूप चांगल्या पद्धतीने ठेवली आणि हा झेल एक सोपा झेल त्यांनी या ठिकाणी स्वीकारला. तर चांगली सुरुवात म्हणावी लागेल आशिष 11 या संघाची. निलेशने करून दिलेले तर नवीन फलंदाज अभिजित जाधव येतात. स्ट्राईकला मात्र मनीष कदम. पहिलं यश पहिल्या चेंडूवरती मिळतंय निलेशला. चांगली सुरुवात मात्र खराब सुरुवात म्हणावी लागेल सार्थक 11 टॉस जिंकल्यानंतर बॅटिंगला सुरुवात करत असताना. स्ट्राईकला व्यवस्था मनीष, नॉन स्ट्राईकला नवीन फलंदाज अभिजित, वन डाऊनचा फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती येत आहेत. पहिला धक्का पहिल्या चेंडूवरती दिला बघूया निलेश. चेंडू गॅप मध्ये खेळतायत कॉपी बुक स्टाईल मध्ये. पॉवर प्लेचा अत्यंत सुरेख वापर आणि या दरम्यान 2 धावा मनीषने पूर्ण केल्या. स्वतःच संघाचं अकाउंट 2 धावेने ओपन केलंय. खूप चांगल्या पद्धतीने डील करून दाखवतात. ऑफ साईडला कव्हर ड्राईव्ह, स्क्वेअर ड्राईव्ह, कट अशा प्रकारचे इनसाइड आउटचे फटके जेव्हा जेव्हा तुम्ही पाहता खऱ्या अर्थाने क्रिकेटचं जी सौंदर्य आहे, जी सुंदरता आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि या सुंदर अशा स्ट्रोकने 2 धावा पूर्ण केल्यात मनीषने. हा चेंडू हा पण पूल करतात यावेळेस मात्र टायमिंग व्यवस्थित झालं नाही आणि शॉर्ट मिड विकेटला हा झेल टिपलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होते. तर झेल पकडला त्या ठिकाणी कुलदीपने. एक सोपा झेल होता. आपण पाहिलं तर 2 धावांनी सुरुवात देखील खूप चांगली केली होती मात्र पूल करण्याच्या प्रयत्नामध्ये आपण पाहतो शॉर्ट मिड विकेटला हा झेल देऊन ते बाद होते. दुसरा धक्का लागलेला आहे. खूप चांगलं कमबॅक मी म्हणणे यावेळेस गोलंदाज निलेशच्या 2 धावांवर 2 गडी बाद झालेले. आज बघूया ही खेळपट्टी कोणाला साथ देते कारण कालचा दिवस गोलंदाजाने गाजवला मात्र आताही आपल्याला 3 चेंडूमध्ये गोलंदाजी चांगली होताना पाहायला मिळते. परिणामकारक गोलंदाजी काल तुम्ही पाहिली. आता नवीन फलंदाज अभिजित जाधव येतात. तर स्ट्राईकला मंदार कदम आहेत, नॉन स्ट्राईकला अभिजित. गोलंदाज निलेश पुन्हा एकदा. विकेट. हा चेंडू हवेत आहे. झेलची शक्यता नाकारता येणार नाही. यष्टीरक्षक वैभवने हा झेल टिपलाय आणि हा लागणारा तिसरा धक्का. सलग 2 चेंडूवरती 2 गडी बाद झालेले आहेत आणि इथे मात्र एकूण 3 गडी बाद होत आहेत 2 या धावसंख्येवरती. तीन गडी बाद झाल्या 2 या धावसंख्येवरती. वैभव यष्टीरक्षकाची भूमिकेत आहे आणि खूप चांगला झेल, सोपा झेल. त्यांनी झेल सोपे होते आणि ते मात्र खराब सुरुवात नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर बॅटिंग करण्याचा निर्णय आत्तापर्यंत मी म्हणून नक्कीच चुकीचा पाहायला मिळतोय. बघूया कशा प्रकारे संघ कमबॅक करेल. विशाल आठ या ठिकाणी येत आहेत 5व्या क्रमांकावरती. आता मात्र स्ट्राईकला आहेत मंदार. हा चेंडू यावेळेस मात्र कवरशा
दिशेने खेळतात. खूप सुंदर स्ट्रोक. चेंडू सीमारेषा गाठतोय. 4 धावा आणि चौकारने धावसंख्या मात्र जी स्थिरावली होती ती पुढे सरकते, ती म्हणजे 6च्या घरात जाते. खूप चांगला स्ट्रोक या ठिकाणी पाहायला मिळतोय. नवीन आलेले फलंदाज विशाल, उंची जरी लहान असली तरी मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर खूप चांगलं टेक्निक पाहायला मिळतं. तंत्र खूप चांगलं आल्याच या ठिकाणी एक सुंदर असा कव्हर ड्राईव्ह या ठिकाणी पाहायला मिळते आणि कव्हर ड्राईव्हने स्वतःचा अकाउंट ओपन करते चौकारने. हा चेंडू आपण पूर्ण करता. क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. खूप चांगलं क्षेत्ररक्षण कुलदीप आहेत. एक झेल सुरेख टिपला होता कुलदीपने. पहले षटक यशस्वी और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। लढत सलामीची लढत तुम्ही पाहता. सार्थक 11 वर्सेस आशिष 11. अभिजित यावेळेस सज्ज होत आहेत. हा चेंडू कट करतात. चेंडू जातो यावेळेस मात्र गली क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक वेगाने गेले. फक्त एकच धाव मिळेल आणि धावसंख्या धावफलकावरती 9. स्ट्राईकला विशाल. गोलंदाज केतन आतापर्यंत 3 चेंडू 3 धावा खर्च केलेल्या आहेत. एकूण 9 धावा. धावफलकावरती पहिल्या षटकात फक्त 6 धावा निलेशने खर्च केल्या होत्या. हा चेंडू शॉटअपलाईन होता. कट करण्याचा प्रयत्न. बॅटची कळा घेऊन चेंडू मात्र तळमळीच्या दिशेने कंपाऊंड लादून समोरच्या दिशेला येतो. सिली मिड ऑफला एकच धाव मिळते. धावसंख्या धावफलकावरती दुहेरी अंकामध्ये 10. तर जे संघ या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी आपण आल्याची नोंद करायची आहे. हा चेंडू करण्याचा प्रयत्न मात्र लेग स्टंपच्या बाहेर निघणारा चेंडू. पंच रमेश म्हात्रे भूमिका यांचा वाईटचा इशारा येतोय. अवंतच्या रूपाने एकदा धावफलकावरती ऍड होते. धावसंख्या आहे धावफलकावरती 11 धावा. तर पहिला चेंडू वाईड आजच्या दिवसामधला. हा चेंडू यावेळेस टायमिंग व्यवस्थित झालं नाही. खूप चांगला चेंडू होता. धावचीचा प्रयत्न केला गेला मात्र इथे वेगाने बॉबिंग क्रीजमध्ये पोहोचता आहेत अभिजित. धावसंख्या धावफलकावरती 12. आतापर्यंत 5 चेंडू फेकलेले आहेत आणि 5 चेंडू 6 धावा खर्च केल्या आहेत गोलंदाज केतनने. हा चेंडू सुरेख
यावेळेस मात्र कॉन्फिडन्स अपील करत आहे, मात्र पंचांचा कुठल्याही प्रकारचा इशारा येत नाही आहे. खूप चांगलं यष्टीरक्षण, दबाव टाकण्याचा प्रयत्न नक्कीच केला गेला. मात्र हे दोन पंच भरपूर वर्ष क्रिकेट यांनी खेळलेले, काळ गाजवलेले आहे आणि तोच अनुभव घेऊन सातत्याने अनेक स्पर्धांमध्ये पंचांच्या भूमिकेतून आपण पाहत असतो. आणि अपील त्यांनी फेटाळलेले षटक क्रमांक दुसऱ्या दरम्यान पूर्ण होतं आणि धावसंख्या धावफलकावरती आपण पाहत आहोत 12 धावा. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. असतात संघाच्या प्रतिष्ठेसाठी, संघाच्या सन्मानासाठी आणि या क्रिकेटवरील प्रेमासाठी. पुन्हा एकदा निलेश येत आहे दुसऱ्या स्पेलमध्ये, वैयक्तिक दुसरं, सांघिक तिसरं षटक. धावसंख्या धावफलकावरती आहे ती म्हणजे 12. पहिल्या षटकात 6, या षटकात 6. आता बघूया तिसऱ्या षटकात किती धावा येत आहेत. 3 गडी गमावलेले. पॉवर प्ले संपलाय, क्षेत्ररक्षण विखुरले तुम्ही पाहू शकाल. अभिजितसाठी डीपमध्ये क्षेत्ररक्षण, डीप मिड विकेट आहे, लॉंग ऑन आहे, लॉंग ऑफ आहे, डीप कव्हरला एक क्षेत्ररक्षक आहे, इनफिल्डमध्ये शॉर्ट्स कव्हर लेग आहे, त्यानंतर एक मिड ऑफ आहे, एक शॉर्ट कव्हर आहे, एक शॉर्ट पॉइंट आहे. थोडा जास्त वेळ घेऊ नका तुम्ही, भरपूर वेळ घेता. तुम्हाला 25 मिनिटांमध्ये ही षटकं कंप्लीट करायची आहेत. निलेश हा चेंडू पूल करतात बॅकवर्ड स्केलच्या दिशेने. पंचांच्या इशाऱ्याची आम्ही वाट पाहतोय आणि बघूया हाच्या दिवसातला षटकार आहे, चौकार आहे की धावा डिक्लेअर आहे. बघूया. थांबा पंच पाहतील आपण, प्लीज बाहेरून जास्त आवाज देऊ नका. तर पंचांचा इशारा तो षटकार आहे. इथे कोणावर अन्याय होणार नाही, काळजी करू नका. फक्त पंचांना थोडासा वेळ घ्यावा लागतो, कारण एक्झॅक्टली चेंडू सीमारेषेच्या बाहेर लँड झालाय, आत लँड झालाय किंवा जो कंपाऊंड आहे तिथे कुठे हिट झालाय, या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात आणि त्यानंतर एक योग्य निर्णय नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. धावसंख्या धावफलकावरती आहे ते म्हणजे 18 धावा. चेंडू अत्यंत वेगवान, गुड कमबॅक डिलिव्हरी. यानंतर चेंडू शॉर्ट ऑफ लेंथ होता, मात्र त्यानंतर निलेश सुरे कमबॅक करतोय आणि या मैदानावरती कालच्या दिवसामध्ये षटकार, चौकार पाहायला खरोखर फार कमी मिळाले. कालचा दिवस जरूर काही धावांचा दुष्काळ आपण पाहिला, मात्र आज पहिल्या सामन्यामध्ये षटकार येतोय, एक चौकार देखील आलेले. हा चेंडू यावेळेस मात्र खूप चांगली लाईन आणि लेंथ, प्रभावशाली गोलंदाजी, परिणामकारक गोलंदाजी असं तुम्हाला पाहायला मिळते निलेशची. एक षटकार आल्यानंतर मात्र ऑफ स्टंपवरती पिचिंग करतात, दोन्ही चेंडू अप्रतिम हाताळले आणि षटकार आला त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा निलेश राऊंड द विकेट. हा चेंडू हवेतून खेळतात, गॅपमध्ये क्षेत्ररक्षक मिड विकेटचा वेगाने गेला, पहिल्या टप्प्यात चेंडू उचलला,
थ्रो देखील केला तोपर्यंत दरम्यान 2 धावा पूर्ण करतात आणि 2 धावांनी संघाची धावसंख्या धावफलकावरती 20. या मैदानामध्ये नक्कीच 35-40 धावा देखील 5 षटकांमध्ये पुरेशा ठरतात, कारण खूप जबरदस्त अशी विकेट आहे आणि सेकंड इनिंगमध्ये धावसंख्येचा पाठलाग करताना कालच्या दिवसामध्ये 32 धावा करताना 2 वेळा 2 संघांना किती संघर्ष करावा लागला होता हे आपण कालच्या दिवसामध्ये पाहिलं. हा चेंडू ऑनसाईड खेळण्याचा प्रयत्न, चेंडू शरीराचा वेध घेतोय मात्र पायाला ब्रश करून चेंडू यष्टीरक्षक वैभवच्या हातामध्ये विसरतोय. डॉट चेंडू, चांगली गोलंदाजी, दबाव येऊ दिल्याने षटकार आल्यानंतर आपण पाहिलं तर षटकार पहिल्या चेंडूवरती आला होता, मात्र नंतरच्या 4 चेंडूत 2 धावा दिल्यात फक्त. एकूण 8 धावा आतापर्यंत 5 चेंडूमध्ये. गुड बॉलिंग. हा चेंडू खोल टप्प्याचा यॉर्कर लाईन, आपण पाहतो यॉर्कर पद्धतीचा चेंडू, अत्यंत सुरेख षटक म्हणावं लागेल. षटकार आल्यानंतर असं वाटलं तर षटक आणखीन माझ्याकडे होते की काय, मात्र काय गोलंदाजी केली या षटकात. तब्बल 4 चेंडू डॉट आपण पाहिले, एक डबल्स पाहिले, त्यानंतर एक षटकार पाहिला. अशा प्रकारे 8 धावा षटकार झाल्या. एकूण धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतो ती म्हणजे 20 धावा. वारंवार एकत्र येऊ नका, पण एक शॉर्ट मीटिंग घ्या, कारण मित्रांनो संध्याकाळी खरं तर अंधार होतो, हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे नक्कीच काही संघांना खूप नुकसान होतं आणि अंधारात एखादा सामना जर आम्हाला खेळावा लागला तर त्याचं दुःख, त्याची खंत आम्हाला नेहमीच वाटते. यंदाच्या अंगामध्ये 1 षटकांची फायनल आम्ही पाहिली, म्हणजे काही वर्षापूर्वी 1 चेंडूची फायनल देखील झाली होती रायगडमध्ये. तर असं काही आपल्याला करायचं नाही. आपल्याला जास्तीत जास्त षटकांची प्रत्येक लढत कशी खेळवता येईल हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचं सहकार्य फार महत्त्वाचं. साहिल आहेत यावर्षी गोलंदाजी मार्कवर 4थं षटक घेऊन येत आहे. वैयक्तिक पहिल्या व सांघिक 4थं. स्ट्राईकला विशाल नावाचे खेळाडू भरपूर चर्चेमध्ये राहिलेले आहेत. मग कल्याण डोंबिवलीचं क्रिकेट असो, ठाण्याचं क्रिकेट असो, रायगडचं असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या नावाने अनेक खेळाडू जबरदस्त कामगिरी करतात. आपल्याकडे देखील भरपूर विशाल आहेत. छोट्या उंचीचा विशाल हा पाहिल्यानंतर मला आठवण येते कोकसे संघ जो भुवनी विभागातला आहे त्या संघामध्ये देखील अशाच उंचीचा विशाल नावाचा खेळाडू आहे आणि तो देखील अत्यंत जबरदस्त हार्ड हिटर आहे. क्षेत्रक्षणात परिवर्तन करतायत. मिड विकेटला एक क्षेत्रक्षक पाठवला डीपमध्ये, त्यानंतर लॉंग एक डीप स्क्वेअर लेग आणि मिड विकेटच्या मधोमध क्षेत्रक्षक तुम्हाला पाहायला मिळतो. हा चेंडू अतिशय वेगवान ऑफ साईडला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅटची हलकीशी काढा लागते. पंचांच्या इशाऱ्याची वाट न बघता विशाल मात्र तंबूच्या दिशेने येत आहे आणि पहिल्या चेंडूवरती साईडला इथे यश लागतं. धावसंख्या स्थिरावली ती म्हणजे 20. लाईन फलंदाज मयूर. प्रेक्षकांना म्हणतात आपण नेहमी म्हणत असतो की प्रेक्षकांना चौकार षटकार हवे असतात, कारण क्रिकेटमधला आनंद खऱ्या अर्थाने प्रेक्षक चौकार षटकार आल्यानंतरच घेत असतात. कारण चांगली गोलंदाजी पाहणं फारसं कोणाला आवडत नाही. चांगली गोलंदाजी पाहणं त्या संघातील खेळाडूंना किंवा त्यांच्या समर्थकांना आवडत असतं, मात्र प्रेक्षकांना चौकार षटकार धावांची लयलूट धावांचा वर्षाव पाहायला आवडतं. मात्र या खेळपट्टीवरती धावा काढणं फार जिकरीचं काम झालेलं. साहिल हा चेंडू हलक्या हाताने स्टिअर करतात. यावेळेस मात्र बॅकवर्ड पॉइंटला चेंडू जातोय, तो वेगाने पूर्ण केले आहे. चेंडू मात्र कंपाऊंडला लागून डायव्हर्ट झाला. 2 धावा. धावसंख्या धावफलकावरती 22. खूप चांगली ॲक्शन आहे पाहायला साहिलची. खूप चांगली शैली आहे, खूप चांगला रनअप, खूप चांगली रिलीज ऑफ डिलिव्हरी तुम्ही पाहताय. स्ट्राईकला मयूर. संघनायक आहेत. उलटा चेंडू ड्राईव्ह केला गॅपमध्ये, मध्ये डीपमध्ये प्रोटेक्शन दिले गेले, एकदा पूर्ण केले. तो मात्र इथे थोडासा आणि ते मात्र फलंदाज मयूर बाद होते.
तर आणखीन एक धक्का लागतोय सार्थक संघाला. बघा खेळाडू कक्ष सोडून कोणी जाऊ नका बाहेर. विशाल पॅनेटला सामोरं जावं लागेल कारण आयोजकांची सूचना आहे तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आपण डगआउट बॉक्स सोडून कुठेही जाऊ नका कारण बरेचदा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर मात्र आम्हाला कठोर कारवाई करावी लागेल. मयूर पाहत होते आणि ते मात्र अभिजितने त्याच्या कॉलिंगला नक्कीच साथ दिली नाही. संजय दोन फलंदाज संजय येत आहेत. धावसंख्या धावफलकावरती 23 धावा. षटक क्रमांक 4 ठिकाणी सुरू आहे. एकूण 9 चेंडूंचा खेळ शिल्लक आतापर्यंत. या षटकातील 3 चेंडू आणि अंतिम षटकातील 6 चेंडू. गोलंदाज साहिल अभिजितसाठी. हा चेंडू अभिजित खेळतात विकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक पुढे आले. अंदाज चुकला होता. मागे होते पुढे आले त्यानंतर मात्र पुन्हा मागे गेले. मात्र चेंडू तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरनं सीमा रेषेच्या बाहेर. 1 बाउन्स ओव्हर द लाईन 4 रन्स आणि 4 धावांनी धावसंख्या धावफलकावरती 27. चौकार या मैदानावरती परवडण्यासारखे नाही आहेत कारण की या मैदानावरती धावा होत नाही. मात्र जर असे चौकार किंवा मोठे स्ट्रोक आले तर मात्र एक मोठी टोटल त्यांना एक फायटिंग स्कोर ते उभा करू शकतील. अभिजितने स्ट्राईक स्वतःकडे ठेवली त्यासाठी नक्कीच मयूरला परतावं लागलं. आता ती स्ट्राईक का ठेवली हे त्याने दाखवून दिलं. चेंडू अलंग कार्पेट खेळतात विकेटला. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतात. मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्न करायला हवा होता असं वाटत होतं. मात्र इथे संजयने मात्र नकार दिले दुसऱ्या धावेसाठी. धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय 28. आकाशात घार उडत असताना तुम्ही पाहतायत आपल्या शिकाऱ्याच्या शोधासाठी. ओहो बॅक टू द बॉलर. गुड फिल्डिंग. फॉलोथ्रूमध्ये खूप चांगलं क्षेत्ररक्षण. प्रतिकूल परिस्थिती असते. चेंडू रिलीज केल्यानंतर बॉडीचं वेट पूर्णपणे पुढे ट्रान्सफर होत असतं आणि अशा परिस्थितीमध्ये खूप चांगलं क्षेत्ररक्षण स्वतःच्याच गोलंदाजीवरती साहिल दाखवत आहेत. गुड बॉलिंग. धावसंख्या धावफलकावरती आहे 28. षटक क्रमांक या ठिकाणी 4 संपले. धावांची गती या प्रति षटकामागे 7.00 आणि याच गतीने जर पुढचं षटक खेळून काढला तर 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. तर मीटिंग जास्त घेऊ नका मोठी. लवकर क्षेत्ररक्षण लावायचं आहे. 28 तर कुलदीप येतात. खूप चांगलं क्षेत्ररक्षण कुलदीपने केलंय. आता मात्र गोलंदाजीसाठी येतात कुलदीप. स्ट्राईकला अभिजित आणि अभिजित मात्र या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करेल शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा कशा धावफलकावरती लावता येईल हा प्रयत्न अभिजितचा असेल. आतापर्यंत अभिजितने सुरेख फलंदाजी केली. त्याच्या बॅटमधून एक षटकार, एक चौकार राहिलाय, एक डबल, एक सिंगल. अशा प्रकारे तो खेळतोय. 2 डबल आहेत 15 धावसंख्येवरती. चेंडू ड्राईव्ह करतात. एक्स्ट्रा कमीला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. गुड फिल्डिंग. तो मात्र डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न होता. वैभवने मात्र चांगला बॅकअप दिला. अन्यथा आणखीन काही धावा मिळाल्या असता सार्थक यांच्या फलंदाजांना. धावसंख्या धावफलकावरती 29. स्ट्राईकला संजय येतात. क्षेत्ररक्षणात परिवर्तन पाहायला मिळेल कारण लेफ्ट राईटी कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे स्ट्राईक जेव्हा जेव्हा बदलणार तेव्हा तेव्हा गोलंदाजाला दिशा आणि टप्प्यावरती नियंत्रण ठेवावं लागेल आणि क्षेत्ररक्षणात बदल करावा लागेल. तर लाईव्ह टेलिकास्ट ग्लोबल टेनिस विकेट अत्यंत नामांकित अशी वाहिनी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याचबरोबर महाराष्ट्र बाहेर जाऊन देखील अनेक स्पर्धा सातत्याने GTC कव्हर करत असते. अनेक इव्हेंट कव्हर करत असते. एकूण एका दिवसामध्ये 8 स्पर्धा कव्हर करण्याचा विक्रम देखील त्यांच्या नावावरती आहे. चेंडू कव्हरच्या दिशेने खेळतात. क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. चेंडूची वाट पाहिली मात्र थ्रो खूपच खराब. यावेळेस काय घडतंय
मैदानामध्ये पाहू शकाल. धावा येत नाही आणि अशा प्रकारे तुम्ही धावा द्याल तर मात्र नक्कीच त्याचे परिणाम वाईट होऊ शकतील. धावसंख्या धावफलकावरती 32. धावा देणं सोपं असतं, करणं फार कठीण होऊन बसतं. कधी कधी एखादा खेळाडू क्षेत्ररक्षण किंवा गोलच्या माध्यमातून धावा भरपूर खर्च करतो, मात्र फलंदाजांना त्याच धावा करताना नक्की न येतं प्रयत्नांची पराकाष्ठा जीवाचं रान करावं लागतं. 32 धावा. स्ट्राईकला अभिजित. हा चेंडू अभिजित खेळतात सरळ रेषेमध्ये. व्हॉट फॅन्टास्टिक स्ट्रोक. 1 बाउन्स ओव्हर द लाईन. 4 रन्स. अप्रतिम तंत्र. काय तंत्र आहे बघा आणि किती आत्मविश्वास या फटक्यामध्ये. लॉंग ऑप्शन मधून हा चेंडू काढलेला. लॉंगॉन क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचू शकला नाही. हा चेंडू त्याच्या समोर बाउन्स होऊन सीमारेषे बाहेर. अभिजितने मयूर नक्कीच स्ट्राईक दिवस नकार दिला. मयूर बाद झाला, मात्र त्यानंतर अभिजितने जबाबदारी काय हे दाखवून दिले. अभिजित वैयक्तिक 20 धावा खेळतो. संघाची धावसंख्या धावफलकावरती 36. कुलदीप. हा चेंडू कुलदीपचा हवेत आहे. झेल कोण घेणार हा प्रश्न. इथे मात्र झेल ड्रॉप होतोय. जीवनदान मिळतंय आणि त्याचबरोबर मिळतील का 3 धावा. नक्कीच यस 3 धावा मिळतात आणि 3 धावेने संघाची धावसंख्या धावफलकावरती 39. या षटकामध्ये धावा आलेल्या आहेत. चुका झाल्या क्षेत्ररक्षकाकडनं, मात्र जो ओव्हरथ्रो झाला अभिजितला स्ट्राईक मिळाली आणि त्या स्ट्राईकचा फायदा कधी कधी एक चूक किती महागात पडू शकते हे आपण क्रिकेटमध्ये पाहिलेलं आहे. आणि ते मात्र हा झेल ड्रॉप झाला. अभिजित इथे मात्र जीवनदान मिळतंय, नशिबाची साथ मिळते. किस्मत भी बहादूर का साथ देते असं म्हटलं जातं आणि अभिजितला नशिबाची साथ मिळाली आणि त्याचबरोबर मिळालं कोणा 3 धावा. धावसंख्या धावफलकावरती 39. राऊंड द विकेट. हा चेंडू खोदून काढलाय, मात्र समोर क्षेत्ररक्षक आहेत. स्ट्रोक पंडित पाटील लढवून सांगते 5 गडी बाद झालेले. आहे 39. तुमचा 12th मॅन आहे इथे आणि बाहेरून कुठे आवाज देऊ नका प्लीज. आमच्याकडे एक ऑनलाईन स्कोर होता. चेंडू ऑनसाईडला खेळताय. तिथे मात्र चेंडू दगडा लागून डायव्हर्ट होतोय. त्या ठिकाणी थोडीशी चूक होते आणि 2 धावा देखील पूर्ण करतात आणि 3री धाव इथे पूर्ण होते. शेवटच्या षटकामध्ये खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि आता मात्र धावसंख्या धावफलकामध्ये आपण पाहतो 42. म्हणजे काल जी टोटल होती सर्वाधिक धावसंख्या त्याची बरोबरी आज झालेली पहिल्या सामन्यामध्ये आणि या शेवटच्या षटकामध्ये भरपूर धावा आल्या. त्यामुळे पंडित आता सांगते किती धावा आल्या. 14 धावा आलेल्या आहेत. त्या ठिकाणी कालच्या दिवसातलं मागणं षटक होतं तेजस भोईरचं 17 धावा आल्या होत्या आणि आज आपण बघतात 14 धावा पहिले सामने दिल्यात. तेजसने कालच्या दिवसामध्ये सुरुवातीच्या सामन्यामध्ये अप्रतिम कामगिरी केली, मात्र नंतरच्या सामन्यामध्ये तब्बल 17 धावा आणि थोडीशी दुखापत त्याच्या पायाला क्रॅम्प देखील आला होता. मात्र अशी करणं क्रिकेटमध्ये चालत नाही असं बऱ्याचदा आपण म्हणतो की पाय दुखत होता, हात दुखत होता, त्यामुळे धावा झाली किंवा गोलंदाजी झाली नाही. तर धावसंख्या धावफलकावरती 42. पहिल्या 3 षटकात आपण पाहिलं तर धावा होत्या ते म्हणजे 28. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना.
ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। धन्यवाद विनोद पाटील. तर सागर 11 आणि मयूर 11 या दोन्ही संघाला सूचना असेल याचं ताबडतोब नाणेफेक करून घ्यायचे. सागर 11 आणि मयूर 11. तर ही स्पर्धा आपण पाहतोय मंगेश 11 ट्रॉफी 2019 ची स्पर्धा आपण पाहतोय. स्पर्धेचा दुसरा दिवस आणि खुल्या गटातील पहिला सामना आपण पाहतोय. खुल्या गटातील पहिला सामना आपण पाहतोय तो सार्थक 11 विपक्ष आशिष 11. नाणेफेक जिंकली होती सार्थक 11 संघानं आणि प्रथम फलंदाजी करत असताना 5 षटकांमध्ये तब्बल 42 धावा कुठल्या. त्या 42 धावांमध्ये अभिजितनं तब्बल 25 धावांचं योगदान दिलं आणि आपल्या संघाची धावसंख्या आपण पाहतोय. सार्थक 11 संघाची धावसंख्या 42 आणि 43 धावांचं एक चांगलं लक्ष ठेवलंय त्या आशिष 11 संघासमोर. तर दुसऱ्या सत्रामध्ये बघूया काय घडतंय काय बिघडतंय. तर कालच्या दिवसात आपण पाहिलं तर आई 11 संघाने सुद्धा 42 धावा कुठल्या होत्या. मात्र ते संघ या स्पर्धेतून बाद झाला. मात्र आज सार्थक 11 संघ पहिल्या सत्रामध्ये चांगली कामगिरी केल्यानंतर त्यांचे गोलंदाज दुसऱ्या सत्रामध्ये कशी कामगिरी करतील या धावांचा डिफेन्स करतील का त्यांचे गोलंदाज ते पाहावं लागेल. तर चला सागर 11 आणि मयूर 11 विनंती असेल दोन्ही संघाच्या संघनायकांना ताबडतोब या आणि आमच्या आयोजकांना सहकार्य करा. 2 मिनिटं प्रसाद 2 मिनिटं. एकच नाव सांग आणि परफेक्ट सांगा का डबल नाव सांगू नका उर्फ वगैरे ती नाव. सलामीची जोडी आपण पाहतो निलेश आणि वैभव. तर गोलंदाज सज्ज होतात परेश. पॉवर प्लेचं पहिलं सेटिंग मार्गस्थ गेम इज ऑन. निलेश स्ट्रायकिंगला पहिला चेंडू आणि पंच प्रसाद सहस्रबुद्धे वाईटचा इशारा करतात. अवांतर धावसंख्येने संघाची धावसंख्या ओपन केली जाते. तर बिनबादकीची सुरुवात आपण पाहतोय. सलामीची जोडी आपण पाहतोय स्ट्रायकिंगला निलेश. फुलटा चेंडू ऑप्शनला ड्राईव्ह केला जातोय मात्र तिथं चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. तोपर्यंत एक धाव एकवटली जाते. 2 धावा आपण पाहतो धाव फलकावर. 43 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना सलामीची जोडी आपण पाहतोय ती निलेश आणि वैभव. तर फार मोठी जबाबदारी असेल या 2 फलंदाजांवर. कारण या मैदानाचा जर विचार केला विकेटचा जर विचार केला तर फलंदाजांना इथं संघर्ष करावा लागतो. मात्र अपवाद आपण पाहिला कालच्या दिवसात तो विजय पवारचा आणि आजच्या दिवसात पहिल्या सामना म्हणजे पहिल्या सत्रामध्ये तो अभिजितचा.
विजय पवारला कालच्या दिवसात 18 धावसंख्या वैयक्तिक नोंदवली होती. एका सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली. तर आज अभिजितने चांगली फलंदाजी केली. गोलंदाज सज्ज होते परेश, राईट हँड की अतिशय चांगली गोलंदाजी, वेगात बदल केला. खोल टप्प्याचा तर चला ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्या सागर इलेव्हन संघ. या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच नो डाऊट एकतर्फी फलंदाजी केली. अभिजित 25 धावांचे योगदान दिलं. तर मी आदरणीय पुरुषोत्तम हळवे यांना विनंती करतो की तुमच्या शुभ हस्ते अभिजितला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देऊन सन्मानित करायचा आहे. 25 धावांचे योगदान दिलं आपल्या संघासाठी. तोच फलंदाज मॅन ऑफ द मॅच सामनावीराचा पुरस्कार पटकावतोय अभिजित कदम. पहिल्या फेरीतील दुसरा सामना असेल सागर इलेव्हन विपक्ष मयूर इलेव्हन. टॉस जिंकलाय तो सागर इलेव्हन संघानं आणि मयूर इलेव्हन संघाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. तर पहिल्या सत्रामध्ये काय घडतंय काय बिघडतंय ऐकूया आमचे सहकारी समालोचक देवीच्या पाड्याचे मयूर भैर यांना. तर मी आमचे वरचे विनोद पाटील समालोचकांना विनंती करते की पहिल्या सत्रामध्ये तुम्ही समालोचन करायचं आहे. हो, धन्यवाद पंडित दादा. उपस्थित तमाम लाडके रसिकांचं क्रिकेटच्या या रोमांचकारी अद्भुत आणि थरारक खेळामध्ये हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. स्पर्धा आपण पाहतोय मंगेश इलेव्हन डोंबिवली आयोजित मंगेश इलेव्हन चषक 2019 अत्यंत सुंदर सौभाग्य विलोभनीय लक्षवेधी मनमोहक शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं आयोजन. याची देही याची डोळा क्रिकेटचा हा दैदिप्यमान सोहळा. तर आज या स्पर्धेचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये तुम्ही पाहतात खुल्या गटातून पहिल्या फेरीतील दुसरी लढत सागर इलेव्हन वर्सेस मयूर इलेव्हन. मयूर इलेव्हन संघ नाणेफेक संघाने गमावलेली आहे आणि त्यांना फलंदाजीला या ठिकाणी सामोरं जावं लागतं. तर आज पहिली लढत तुम्ही पाहिली सागर इलेव्हन आणि आशिष इलेव्हन मध्ये. त्यात सार्थक इलेव्हन आणि आशिष इलेव्हन मध्ये त्यात सार्थक इलेव्हन संघाने 9 धावांनी तो सामना जिंकला आणि अभिजित प्रथम कामगिरी केली. 25 धावांची लाजवाब खेळी अभिजितने साकारली.
खरं तर या खेळपट्टीवरती धावा एक एक धावण्यासाठी संघर्ष करावा लागतो. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभिजितने खूप जबरदस्त परफॉर्मन्स दिला बॅटिंगच्या माध्यमातून आणि आपल्या संघासाठी एक महत्त्वपूर्ण आणि एक उल्लेखनीय अशी खेळ त्यांनी साकारली. तर अभिनंदन सार्थक इलेव्हन. तर चला लगेचच सामन्याला सुरुवात करायची. दोन्ही संघाचे राखीव खेळाडू 12th मॅन लवकरात लवकर पाठवायचे. सागर इलेव्हन आणि मयूर इलेव्हन, अन्यथा पॅनल्टीला सामोरे जावं लागेल, लक्षात असू द्या. सागर इलेव्हन आणि मयूर इलेव्हन दोन्ही संघाच्या संघ नायकांना आम्ही सूचित करतो की आपण लवकरात लवकर आपला राखीव खेळाडू कॉमेडी बॉक्समध्ये पाठवा, अन्यथा पॅनल्टीला सामोरे जावं लागेल. तर चला लवकर क्षेत्ररक्षण नावाचं सागर इलेव्हन. काल कल्याण डोंबिवली या गटातून आपण पाहिलं तर YSCC यंगस्टार क्रिकेट क्लब डोंबिवली हा संघ पोहोचला सुपर 3 मध्ये. म्हणजे आज खुल्या गटातून कोणता संघ सुपर 3 मध्ये दाखल होतोय. आणि उद्या मात्र तुम्हाला रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातून 8 संघ पाहायला मिळतील. आमच्या मंगेश दादांचा हा तालुका आणि तालुक्यातून तुम्हाला 8 संघ पाहायला मिळतील. उद्या त्यांची लढत असेल कापडे इलेव्हन वर्सेस कुंभारवाडे, त्यानंतर धामणेचीवाडी वर्सेस RCC किणेश्वरवाडी आणि चांभारगणी तिसरी लढत, आणि निगे वर्सेस महालुंगे अशा 4 लढती उद्या पाहायला मिळतील. उद्या अंतिम दिवस असेल आणि उद्या जो संघ सुपर 3 मध्ये पोहोचेल आणि आज आणि कालमध्ये त्या 3 संघांना ड्रॉ केला जाईल आणि एका संघाला थेट ड्रॉच्या आधारे अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळेल. उर्वरित 2 संघ असतील त्यांना मात्र उपांत्य फेरी या ठिकाणी खेळावं लागेल. दोन्ही संघाचे राखीव खेळाडू या ठिकाणी लवकरात लवकर पाठवा. सागर इलेव्हनचे आले आहेत तर मयूर इलेव्हनचे राखीव खेळाडू, अन्यथा पॅनल्टीला सामोरे जावं लागेल, लक्षात असू द्या. तर स्पर्धा या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्टची जबाबदारी पूर्णपणे स्वीकारली ती म्हणजे GTCने. थेट प्रक्षेपण ही स्पर्धा प्रत्येकाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर, लॅपटॉपच्या स्क्रीनवर, स्मार्ट TV वरती, कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती पाहता येईल. यूट्यूबवरती GTC लाईव्ह जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला GTCच्या अनेक स्पर्धा ज्या लाईव्ह सुरू आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लिंक मिळतील आणि त्या लिंकवर तुम्ही आज एकूण 6 स्पर्धा कव्हर करतो GTC. तर 8 स्पर्धा देखील एका दिवसामध्ये कव्हर करण्याचा विक्रम आहे. इतका मोठा सेटअप आहे, इतकी मॅन पॉवर GTCकडे आहे. केवळ 5 ते 6 जणांनी मिळून सुरुवात केली आणि आज स्टाफ भरपूर संख्येने मोठा आपल्याला पाहायला मिळतो. तर या मयूर इलेव्हनचे राखीव खेळाडू आलेले मयूर इलेव्हन 12th मॅन. शेवटच्या अनाउन्समेंट, अन्यथा पॅनल्टीला सामोरे जावं लागेल, लक्षात असू द्या. 12th मॅन सागर इलेव्हन संघाकडनं गोलंदाजीसाठी सज्ज होते विजय आणि मयूर इलेव्हनकडनं सलामीची जोडी जितू आणि आकाश. स्ट्राईकला जितू, रॉंग स्ट्राईकला आकाश. गोलंदाजीसाठी विजय सज्ज होते. सामना सुरू होतो आजच्या दिवसातील ही द्वितीय लढत. चला भरपूर उशीर घेतले झालेला, आधीच भरपूर वेळ तुम्ही घेतलेला आहे. विकेट, शॉट ऑफ लेन, चेंडू खूप आधी खेळले, पूल करायचं होतं मात्र दिशाहीन चेंडू असल्याकारणाने पंचांनी हा चेंडू वाईड घोषित केलाय आणि नंतरच्या रूपाने ते अकाउंट ओपन होतं ते म्हणजे मयूर इलेव्हनचा. पुन्हा एकदा विजय, हा चेंडू कट करतात वीरेंद्र सेवाग स्टाईल मध्ये चेंडू होता डीप बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने. यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक चेंडू कव्हर करेपर्यंत या दरम्यान 3 धावा वेगाने पूर्ण करतात. गुड रनिंग बिटवीन द विकेट. कौतुक करायला आकाशचं. आकाश सडपातळ आंब्याचं म्हणून इतक्या वेगाने तो धावू शकतो. तर दुसऱ्या बाजूला जितू सारख्या एक भारदस्त शरीराच्या फलंदाजाला त्यांनी ते धावण्यासाठी प्रवृत्त केलं आणि 3 धावा पूर्ण केल्या. धावसंख्या धावफलकावरती 3-4 माफ करा, पहिली धावा अवंतरणी आलेली आहे आणि हे 3 धावा. पुन्हा एकदा विजय
हा चेंडू पुन्हा एकदा कट करायचा होता मात्र अप्रतिम शेल यष्टांच्या मागे. यष्टी रक्षक त्या ठिकाणी होते किपरच्या भूमिकेत. विशाल तर विशालने अप्रतिम शेल टिपलेला हवेमध्ये झेप घेत असताना स्वतःला स्ट्रेच करत असताना हा शेल टिपला आणि पहिला धक्का मैदानात लागतोय तो म्हणजे आकाश स्वरूपाने. आकाश गोल्डन डकवरती बाद होते. चला बॅट्समॅन रेडी ठेवा लवकर.